नमस्कार हो. नमस्कार. कुठलं गाव? उर्दू कोरडो. किती वेताचे? दुसऱ्या दुसऱ्या वेताचे. हा. किती दिवस टायमिंग आहे? 10-12 आहे. एक 10-12 दिवस. दाताला कसे? 6 सहा दात आहे का? किती दिवस टायमिंग आहे म्हणलं? 10 दिवस आहे. 10 एक 10 दिवस कच्चे आहे. काय किंमत सांगताय? ती 1-10 एक 10 सोडायची काय? कमी जास्त होईल काहीतरी. बर मोबाईल नंबर सांगा. 91 91 33 33 85 85 37. 37. थोडं थोडी